सांगू इच्छितो आपल्या कार्यकर्त्यांना भारतीय जनता पार्टी तालुक्यातील मतदार संघातील कार्यकर्त्यांना माझं बोलणं नोट करून घ्या. समोर हाजी हाजी मागे दगलबाजी करता कामा नये. तन मन धनातून गावागावातून घराघरातून एकच निश्चय संतोष भाऊ दानवे पाटलाला विजय करायचा. मी साहेब 15-20 दिवसापूर्वी मीडियावर दिलं होतं वार्ताहराजवळ टीव्हीवर भाषण तुम्ही ऐकलं असाल भाऊ. मी तुमच्या विषयी आणि महायुती विषयी सरकारनं राज्य सरकारनं काय केलं केंद्र सरकारनं काय केलं हे आपले कार्यकर्त्यांनी गावागावात घराघरात गल्ली बोळात वाटावाट्या सांगायला पाहिजे. पहिलं पंतप्रधान नरेंद्र मोदीजीनं बऱ्याच योजना काढल्या. आरोग्यदायी जनसेवा पंतप्रधान योजना 5 लाख रुपयाची फ्री. आप कोणत्या समाजाला मनुष्य असो त्याला फ्री दवाखान्यामध्ये आरोग्य खात्यात मोफत उपचार. तसेच राज्य सरकारनं महायुती सरकारनं महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य समिती ही गठीत केली. प्रत्येक माणसाला 5 लाख रुपयाचं आरोग्यदायी योजना. कोणी किती आजारी असो कोणत्याही समाजात असो त्याला हे शासनाने दिलं हे सवलत दिली हे कार्यकर्त्यांनी घराघरात जाऊन सांगायला पाहिजे. दुसरी गोष्ट महायुती सरकारनं राज्य सरकारनं महिलांना 1500 रुपये महिना तर 5-5 महिन्याचे 7500 रुपये त्या मावलेच्या पत्रात टाकले. दुसरं 50% आरक्षण महिलांना एसटी मध्ये दिलं हे तुम्ही खंकावून सांगितलं पाहिजे. तसेच 75 वर्ष वयवर्त कोणत्याही समाजाला जाती धर्माचा असो त्याला महाराष्ट्रात हिंडण्याचं 100% सवलत दिली हे ठासून सांगलं पाहिजे. तसेच कार्यकर्त्यांना भाऊ तुम्ही त्यांचा आढावा घेत राहा. आपल्याला तुमच्या सुदैवाला इथं तालुक्या ठिकाणी भव्य असं कार्य करत आहे. हे काही पक्षाचं इथं कार्यालय नाही हे भारतीय जनता पार्टीचं भव्य कार्यालय आहे. या कार्यालयात तुम्हाला माझं एक विनंती आहे तुम्ही नोट करून घ्या माझ्या बोलण्यावर. तुम्ही कार्यकर्त्याचा आव्हाडा तालुक्यातील जे काही कार्यकर्ते सन्माननीय जे काही पदाधिकारी असतील त्यांचा आढावा घ्या. आणि जे घटक पक्ष आहे आरपीआय आहे शिंदे गट आहे आणखी दुसऱ्या कोणता या 5ही तालुका अध्यक्षाचे तुम्ही काम नीट आढावा बैठकीत घ्याचा. आणि हे भारतीय जनता पार्टीचे जे कार्यकर्ते त्यांनी गोर गरीब जनतेसाहेब तुम्ही निवडून आले एकट्या भारतीय जनता पार्टी नसून पूर्ण गोर गरीब जनतेचे मायबाप आहात. त्यांना न्याय द्यायला काम संतोष भाऊ दानवे पाटील हे नेहमी करत आले करतील ही माझी आशा आहे. म्हणून तुम्हाला सर्वांना कार्यकोप्यातल्या सर्व माता भगिनींना बंधूंना माझी विनंती आहे तरुण तडफदार नेता हा तिसऱ्यांदा हॅट्रिक साधल्याशिवाय राहणार नाही हे कोणाच्या फक्त तुमच्या आशीर्वादाने. म्हणून तुम्हाला आव्हान देतो भारतीय जनता पार्टीचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महायुतीचा रामदास आठवले आगे बढो. आठवले साहब जब तक ये संविधान में संसद में है जब तक इनकी हार नहीं होती. राज्याधी संविधान मध्ये या लोकांनी पुरुंगुंडा पसरला होता की तुमचं संविधान बदला लागले. परंतु परवाला कोल्हापूर इथं सभा झाली त्या सभेला माननीय रामदास आठवले साहेब महायुतीचे शिंदे साहेब मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि अजितदादा पवार हे मुरब्बी नेते तिथं कोल्हापूरला भाषण केलं. आणि शिंदे साहेबांना खूप सांगितलं जब तक चांद सितारा हे धरती पे है जब तक कोई बाबा साहब का नाम बदल नहीं सकता. बंधूंनो माझी कळकळीची विनंती आहे की या संतोष भाऊ दानवे पाटलाच्या पाठीशी राहा खंबीर पाठीशी राहा त्यांना हजारो लाखो पंतान विजय करा. एवढंच मी बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय भीम जय हिंद जय महाराष्ट्र.